म्हटलं की महायुतीमध्ये उमेदवार कोण आहे, कोणत्या पक्षाचा आहे हे महत्त्वाचं नाही, तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी गेली 10 वर्ष सातत्याने विकासात्मक कामं असतील किंवा सामान्य जनतेच्या हिताची जी विषय हे मार्गस्थ होत आहेत, त्यांचा आशीर्वाद नरेंद्र मोदींना मिळणं, महायुतीचा कोणत्याही पक्षाचा उमेदवार असला तरी तो शेवटी महायुतीच्याच मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला सपोर्ट करत असतो। त्यामुळे वर्षानुवर्ष महायुती आणि महायुतीचे असणारे प्रत्येक कार्यकर्ता याला उमेदवार महत्त्वाचा नसतो, त्याला विचार महत्त्वाचा असतो। एकदा पक्षाने ठरवलं की होय महायुती तर महायुती, आणि महायुतीच्या पाठीशी सर्वच्या सर्व ताकदीने उभे राहतील, यात काही शंका नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।